नमस्कार. कोकण कन्या चॅनेलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत मऊ खुसखुशीत अशा गोड्या शंकरपाळ्या. चला तर मग करूया सुरुवात. यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण अर्धा किलो मैदा चांगला चाळून घेणार आहोत. चाळून घेताना त्याच्यात छोटा अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे मीठ घातलेला मैदा आपण आता छान चाळून घेणार आहोत. मीठ घालून चाळलेलं पीठ आता आपण सरळ करून घेऊया. म्हणजे ह्याच्यात मोहन घालायचे, तर आपण मध्ये खड्डा करून घ्यायचा. आपण आता मोहन करून घेऊया. आता आपण मोहन करून घेणार आहोत. याच्यासाठी अर्धा कप तेल घेऊन ते कडकडीत तापवून घ्यायचं आहे. आपलं तेल छान कडकडीत तापलंय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मोहन आपण मगाशी जो खड्डा करून ठेवलाय मैद्याला त्याच्यात घालायचं आहे. आपण हे मोहन आता पिठात घालून घेऊया. आपण मोहन घातलंय. आता हे छान मिक्स करून घेऊया. चमच्यानेच मिक्स करा. सगळ्या गाठी आपण छान मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण हाताने थोडंसं मळून घेऊया. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मोहन सगळीकडे लागलं पाहिजे. हे बघा, आता पीठ असं मुठीत घेतलं, असं दाबलं की त्याचा शेप होल्ड झाला पाहिजे. म्हणजे तो त्याच शेपमध्ये राहिला पाहिजे. म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट पडलंय. आपण एका भांड्यात 2 कप पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यात आपण पाऊण कप दूध घालणार आहोत. हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे. आणि हे आपण छान एक जीव करून घ्यायचे, म्हणजे साखर त्याच्यात विरघळवून घ्यायची आपल्याला. पिठी साखर असल्यामुळे ते लगेच विरघळते. आपण पिठाला मोहन घालून घेतले, त्याच्यात आपण आता दुधात साखर घालून घेतलंय. त्या दुधात चांगलं भिजवून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं मिक्स करत आपल्याला मळून घ्यायचे. आपण चपातीला मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. आपण दूध आणि पिठी साखर एकत्र केलं होतं मळण्यासाठी, त्यातला फक्त 1 चमचाभर माझं शिल्लक राहिलेलं आहे. तर तुम्ही अंदाज घेत थोडं थोडं करून दूध घालत जा आणि जसं आपण चपातीला पीठ मळतो त्या अंदाजाने पीठ मळायचं आहे. आता हे पीठ आपण 2 ते 2.5 तास झाकून ठेवणार आहोत. शंकरपाळीचं पीठ मळून जवळजवळ 2.5 तास झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया. हे बघा, छान आले. आता हे जरा मळून घ्यायचं आहे आपण. हे आपण 5 ते 7 मिनिटं छान मळून घेतलंय. जर तुमचं पीठ थोडंसं कडक झालं असं वाटलं तर तुम्ही त्याच्यात थोडंसं दूध घालून परत मळा. आता हे आपलं छान मळून झालंय. आता ह्याचा एक छोटासा गोळा घेऊन आपण शंकरपाळ्या लाटून घेऊया. आता ह्याला थोडंसं जाडसर असं लाटून घेऊया. ही आपण छान लाटून घेतली आहे. याची जाडी अंदाजे एवढी ठेवायची आहे.
म्हणजे पुरीपेक्षा थोडीशी जाड. आता ह्याला तुम्हाला आवडतील त्या आकारात कापून घ्या. आता एका भांड्यात थोड्याशा मैद्याने डस्टिंग करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आपण आता या शंकरपाळ्या काढून ठेवायच्या आहेत. यामुळे काय होतं, शंकरपाळ्या एकमेकाला अजिबात चिकटत नाही. ह्याच्यावर थोडासा परत मैदा घालायचा आहे. आता या झाऱ्यात घेऊन आपण तळून घेऊया. कढईत डालडा आपला छान गरम करून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम आता आपली लो आहे आणि आपण आता ह्या शंकरपाळ्याच्यात सोडायच्या आहेत. ह्या घातल्या की 1 मिनिटभर त्यांना अजिबात हलवायचं नाही. 1 मिनिट झाले. आता आपण हळूहळू हलवून घेऊया. थोड्या थोड्या वेळाने शंकरपाळ्या हलवत राहायच्या आहेत, नाहीतर त्या एकाच बाजूने भाजल्या जातात. या पहा, आपल्या शंकरपाळ्या किती छान फुलल्या आहेत. आपल्या शंकरपाळ्यांना छान रंग आलाय, त्या मस्त भाजून झाल्यात. आता आपण ह्या काढून घेऊया. पाहिल्यात ना आपल्या शंकरपाळ्या किती छान झाल्यात त्या. ह्या दिवाळीत तुम्ही ह्या रेसिपीनुसार शंकरपाळ्या करून पहा आणि त्या कशा झाल्यात ते कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.